हवामान खात्यान अंदू वर्साचो पावसाचो पयलो अदमास जाहीर केला। त्या प्रमाण गोंयांत आनी पुराय देशांत अंदू सरासरी परस चड पावस पडपाची शक्यताय आसा। अंदू देशांत सरासरी पावसाच्या 105% मेरेन पावस पडपाची शक्यताय आसा। हो खात्याचो मुळावो पयलो अदमास आसा, पूण मे म्हयन्याच्या निमाण्या सप्तकात चड सविस्तर अदमास जाहीर जातलो। हवामान विभाग वेगवेगळ्या घटकांचो आनी मॉडेलांचो अभ्यास करून लांब अंतराचे पावसाचे अदमास जारी करता। या वर्षीचा जो इंडिया ॲज अ होल पूर्ण हा मान्सून हा 105% असण्याची आम्ही प्रेडिक्शन केलेलं आहे। याच्यामध्ये एरर जो आहे हा ±5% हा मॉडेल एरर असतो आणि या संबंधीचा जो पुढचा अपडेटेड सब डिव्हिजन वाईज म्हणजे 5 होमोजिनियस रिजनसाठी किती पाऊस असेल याचा अंदाज जो आहे हा मे एंडिंगपर्यंत येण्याची अपेक्षा आहे। ओके सर, मेच्या लास्ट वीक पासून म्हणजे मान्सून सुरू होणार असं मान्सून हा जून ते सप्टेंबर या काळामध्ये आपण भारतावरती जून ते सप्टेंबर या काळासाठी आपण मान्सून समजतो। ओके, त्याचप्रमाणे सर आम्ही जर आता बघितलं तर गरमी पण आहे आणि पाऊस पण पडतो, हे असं का असतं? मॅडम, गरमी ऑलरेडी आपण प्री मान्सून सीझन मध्ये आणि आपला जर गोवा किंवा जर आपला पूर्ण भारताची जर क्लायमेटॉलॉजी जर बघितली तर हा जो काळ आहे हा उष्णतेचाच काळ असतो। सो सध्याच्या काळामध्ये आणि त्याच्यासोबत पाऊस हे वातावरणीय स्थितीनुसार तयार होत असतात आणि प्री मान्सून शॉवर्स म्हणजे जे आपण पावसाचं आपण आता या ऑफ सीझन किंवा आपण बऱ्याचदा त्याला अनसिजनल रेनफॉल म्हणतो, आम्ही याला प्री मान्सून सीझन म्हणतो। हे पूर्वापार आपल्या इथं होतच असतात। याला वातावरणीय स्थिती असतात, कधी कधी जास्त कन्व्हेक्शन वगैरे झाले की हा पाऊस तयार होत असतो आणि या संदर्भात जे काय अपडेट्स असतात ते आम्ही तुमच्या माध्यमातून किंवा स्टेट डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्याची जी फोरकास्टिंग आहे 5 दिवसाआधी की 3 दिवसाआधी ही तुम्हाला आम्ही कळवत असतो।